तुमच्या या मोहिमेची सुरुवात कोणत्या दिवशी केली आणि कुठून केली त्याच्याबद्दल थोडं सविस्तर सांगा. मोहिमेच्या सुरुवातीच्या आधी अजून एक महत्व म्हणजे पूजा वगैरे ज्याच्यावर आपण सगळेच विश्वास ओके. ठेवतो. तर नर्मदेमध्ये आम्ही उतरणार आहोत. नर्मदेचं स्वतःच एक स्वरूप आहे. ओके. मग त्याला आपण म्हणजे देव मानतो. हो, माता नर्मदा नुसती नदी मानत नाही. नाही. नर्मदा हे एक वातावरणही मानतो. बरोबर. आणि दुसरं म्हणजे आम्ही एका वेगळ्याच फील्डमध्ये उतरत होतो. त्या बरोबर. फील्डच्या स्वतःचे काही रिच्युअल्स आहेत. हो. त्यावेळेला नारळी पौर्णिमेला आपण बोटी पाण्यात घालतात. त्यावेळेला समुद्राची पूजा केली जाते. त्याला नारळ व्हायला जातो. म्हणजे आता आपला त्याच्याबद्दल असलेला आदर व्यक्त केला जातो. बरोबर. आणि नुसता तो आदर नसतो तर ती भूमिका आपण स्वतः स्वीकारायची असते. बरोबर. तर त्याच पद्धतीने मग ते सगळे रिच्युअल्स पार पाडण्यासाठी. आणि दुसरं म्हणजे ज्यांनी आम्हाला एवढ्या कमी किमतीत आता त्यांचं मी काय म्हणतात की मी वडिलांच्या भूमिकेत होते त्यावेळेला. ते कारण त्यांचं तो पहिलं मॉडेल त्यांनी ते सबमिट केलं होतं. त्यामुळे त्यांनी एवढ्या कमी किमतीत आम्हाला उपलब्ध करून दिलं. बरोबर. आणि रादर पैसेही त्यांना दिले गेले. पैसे नंतर दिले गेले. ह्या याच्यामध्ये त्या माणसाबद्दल काहीतरी कृतज्ञता व्यक्त करणंही महत्वाचं होतं, गरजेचं होतं, महत्वाचं होतं. आणि ती आमची कर्तव्य. बरोबर. या ह्याच्यामध्ये मग राफ्ट सुरुवातीला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे राफ्ट टेस्ट करायचं. त्या म्हणजे जे उपकरण आपण घेतलेले आहे त्या उपकरणाचं ती उपकरण सगळ्यांच्या मनामध्ये बसायला पाहिजे. बरोबर. त्या उपकरणावरनं आपला हात फिरायला पाहिजे. ह्या अनेक भूमिका त्यावेळेला. आणि मग या याच्यातनं मग एक पूजा असते. आपण पूजा करतो. तर त्या भूमिकेतनं ती पूजा केली गेली. बरोबर. त्या पूजेतनं ऍक्च्युअल सगळ्यांचं मन मनाने सगळेजण त्या गोष्टीशी बांधले जातात. त्या ऍक्टिव्हिटीशी बांधले जातात. मग याच्यासाठी पुण्याजवळ रुळ्याची विठ्ठलवाडी म्हणून एक गाव आहे. पुण्यापासून 35 किलोमीटर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खरं सांगायचं तर असा एखादा प्रायव्हेट फ्लोट पाण्यात घालण्यासाठी PWDची परमिशन लागते. बरोबर. म्हणून मग हे पुण्याच्या जवळ रोळ्याच्या विठ्ठलवाडीला आम्ही गेलो. तिथल्या शेतामध्ये बसलो. त्या शेतामध्ये राफ्टची पूजा केली. आणि ती पूजा सरकारांच्या हस्ते केली. ओके. ज्यांनी जो राफ्ट तुम्हाला त्यांनी तो त्या बनवून दिला होता त्यांच्या हस्ते ती पूजा केली. बरोबर. तो मान त्यांचा होता. आणि त्याच्यानंतर मग नुसतं राफ्टची पूजा नसते. मग ती वरुण देवतेची पूजा असते. जो आपल्याला पाणी देतो. बरोबर. त्याची पूजा आहे. त्याच्यानंतर त्या राफ्टची पूजा आहे. त्या बोटीची पूजा केली जाते. तिच्याबद्दल आदर व्यक्त केला जातो. बरोबर. जे पाणी असतं म्हणजे जलतत्व आहे त्याच्याबद्दल आदर व्यक्त केला जातो. त्याच्यानंतर ज्या नदीत सोडणार आहोत त्या नदीची पूजा केली जाते. की बाई बरोबर, आम्हाला सांभाळून घे. त्याच्यामुळे अगदी प्रथमाग्रह असे मक्षिका पाहता असं होतं का मान. बरोबर. म्हणून तिथेही. आणि थोडक्यात हे आपल्या मनात असतं. बरोबर. गिल्ट असतो थोडाफार. तो गिल्ट सगळ्यांचा निघून जावा. कॉन्फिडन्स बिल्ड होतो. कॉन्फिडन्स बिल्ड होतो त्याच्यामुळे. म्हणून ते नदीची. आणि दुसरं म्हणजे ज्याच्यामध्ये आपण तो राफ्ट उतरवणार आहोत त्या जलरूप नर्मदेची पूजा केली. बरोबर. आणि हे सगळं त्या सरकारांच्या हस्ते केलं. आणि मग आम्ही त्याचं जलावतरण केलं. म्हणजे पहिल्यांदा पाण्यात तो सोडला. मग ती जी राफ्ट टीम होती. मग ती राफ्ट टीम त्याच्यामध्ये थोडं पुण्यामध्ये केलं. हे पुण्यामध्ये. पुण्यापासून 35 किलोमीटरवर टुवर्ड्स पानशेत. म्हणजे त्याचं ट्रायल पण झाली. ही ट्रायल झाली त्याची. त्याच्यानंतर जी लोक तिथं आली होती मग त्यातनं मग तुम्ही थोडा हात चालवा, वापरून घ्या. कारण त्यांचंही असतं ना की अरे नाही हे वापरणार आहेत आपण तयार केलेलं आहे आणि मग आम्हालाही बसू द्या आतमध्ये. मग हे सगळं व्यवस्थित होत जातं. मग सगळं आल्यानंतर थोडक्यात काय की सगळ्यांची मोठ एकत्र बांधणं त्या संस्कारांनी ही एकत्र येते. मग त्याच्यानंतर पुढलं सगळं मग प्रवास मात्र आमचा होता. हा झाला त्या रबरी नौकेच्या जलावतरणाचा भाग. त्याच्यानंतर अजून महत्वाचा विषय होता तो. आता त्यातला माझी भूमिका वेगळी होती नेता म्हणून. त्याच्यानंतर याची भूमिका अजून वेगळी होती. कारण आणि या सगळ्या भूमिका एकत्र केल्यानंतर नर्मदेचं स्वरूप नर्मदे आमच्या याच्याप्रमाणे आमच्या राफ्टशी एक्सपिडिशनशी संबंधित नर्मदेचं स्वरूप आमच्या समोर उघडं होणार. बरोबर.
तर आम्ही ज्यावेळेला अमरकंटकला गेलो सुरुवातीला, त्यावेळेला तिथं आम्हाला एक असं मी बोलता बोलता एक ओळख निघाली की असा एक माणूस आहे, तर कुंड आहे ज्यातनं नर्मदा बाहेर पडते, त्याच्या इथं त्या माणसाचा आश्रम आहे आणि तो सुखदेव स्वामी म्हणून आहे आणि तो उच्च शिक्षित आहे, तर त्यांची एकदा भेट घ्या तुम्ही. पण आम्ही खरं तर कुतूहलाने गेलो की जावं, मोठ्या माणसाचं म्हणजे साधू आहे, त्याला नमस्कार करावा आणि त्याचा आशीर्वाद घेऊन परत निघावं, एवढंच आमचं संकल्पना होती. पण त्याच्याकडे गेल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की यार नाही, हा माणूस आमची गाईडलाईन ठरू शकतो. आणि त्याने आपल्याला कॉल दिलेला आठवतो, आम्ही जेव्हा त्यांच्या आश्रमात पोहोचलो तेव्हा बाहेर असं अंगण टाईप होतं. ओके. आणि आपल्या ह्याच्यात जसं फार्म हाऊस असतं आणि केंबळ्याच असंच होतं आणि आत 6-7 माणसं त्याच्यासमोर बसली होती आणि तो एका बाजूला पडवीच्या एका कोपऱ्यात बसून. पण आम्ही जेव्हा वाकून बघितलं तेव्हा त्याने अक्षरशः म्हणजे अजून आठवतं मला, त्याने गर्जना केली, आओ कितनी देर से राह देख रहा हूं, नाश्ता तयार आहे. आता आम्ही एवढे घट्ट मित्र होतो की एकमेकांकडे बघितल्यानंतर ते लक्षात आलं की भेटायचं तर होतंच, पण नाश्ता तयार आहे तर पोटपूजा करून घेऊ. आणि मग पुढचं त्याच्याबरोबर जेव्हा इंटरॅक्शन सुरुवात झाली तेव्हा अशा अनेक गोष्टी समजत गेल्या. अभय, सांग ना त्याच्याबद्दल. म्हणजे तो एक तुम्हाला अनुभवला, नर्मदा काठी लोकांना आधीच समजतं. अगदी पहिल्यांदा झालं असं की आम्ही पहिल्यांदा पुण्याहून मुंबईला असा गाड्या वगैरे नेल्या रेल्वेमधनं, जाताना चालवत नेल्या, नंतर पेट्रोल वगैरे काढून मग ते रेल्वेत टाकल्या, तिथनं जबलपूरला नेल्या, मग आम्ही काशी एक्सप्रेसने जबलपूरला गेलो, मग जबलपूरला बाकी सगळं वाहनांची व्यवस्था झाल्यानंतर मग मात्र 2 भाग केले. जी सपोर्ट टीम होती ती सपोर्ट टीम ही राफ्ट वगैरे घेऊन गाडीनी मंडलाला जाणार होती. तर मंडला ही आमची प्लॅनिंग पूर्ण केलं होतं, डे टू डे प्लॅनिंग केलं होतं. रोज आपण किती राफ्ट चालवणार, त्याच्यानंतर सपोर्ट टीमने किती जायचं, त्याच्यानंतर येताना मग त्यांनी काय काय करायचं. रादर जो कम्युनिकेटर होता निरंजन मुळे, त्या निरंजन मुळेचा नेमका रोल काय, त्यांनी काय काय गोष्टी विचारायच्या. नंतर राफ्ट टीमने समजा आम्ही भेटलोच नाही एकमेकांना तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी किती पुढं किती जायचं, बरोबर किती थांबायचं, हा सगळा भाग. आणि आम्हाला जर झोपायचं. आणि अजून एक भाग महत्वाचा, म्हणजे थोडं विषयांतर करून सांगतो की नर्मदेमध्ये आमची नर्मदेबद्दलची कल्पना जी होती की वाहतं पाणी आहे वगैरे भरपूर काही, तर तसं काही नाहीये. नर्मदेच्या काठावर पुळणी खूप आहेत. काय? पुळण वाळूची वाळू. समजा ती नदी अशी गोल वाहतीये तर त्याच्या विरुद्ध बाजूला वाळू पसरलेली असते छान, आणि त्या वाळूमध्ये मस्त मुक्काम करता येतो आणि सुरक्षित आहे. फक्त हे आमचं म्हणजे नकाशावरनं जो अभ्यास केला होता त्या अभ्यासातही दिसत होतं, पण त्याचे स्वरूप हे असं असेल हे आम्हाला जाणवलं नंतर. त्यामुळे आम्हाला ते खूप सोयीस्कर गेलं आणि सोपंही गेलं की सपोर्ट टीम नाही भेटली तरी ठीक आहे, आपण शेण्या गोळा करायच्या, पेटवायच्या आणि झोपून जायचं मस्त. बरोबर. तिथे क्रोकोडाईल असतात पण नर्मदेत. त्याबद्दलही अभय पुढे बोलेलच. पण सपोर्ट टीमचं डे टू डे प्लॅनिंग करताना एक गोष्ट अशी महत्वाची होती की ते रस्ते परत त्या नर्मदेपर्यंत कुठे येत आहेत आणि आम्हाला ते अंतर पुढे मागे करून ऍडजस्ट करता येतं का, कारण ते शेतात येऊ शकत नव्हते. 2 मोटरसायकल होत्या, म्हणजे मोटरसायकल नव्हतीच, एक मोटरसायकल आणि एक चक्क बजाज स्कूटर होती. तोही किस्सा वेगळा आहे. मी मुद्दा मोबाईलला सांगेन की त्याबद्दलचं तू सांग. आणि तेही धाडस दाखवणाऱ्या अजय देवधरचं खरं कौतुक, आणि त्याबद्दल अभय सांगेल. पण प्लॅनिंग करताना हाही विचार करणं फार महत्वाचं ठरलं की जर ते एका मुक्कामावरनं निघाले तर पुढच्या मुक्कामी तो रस्ता नर्मदेच्या किनारी कधी कसा पोहोचतो आहे आणि त्या रस्त्यांबद्दलची रंजक माहिती अभय देईल. अभय प्लीज. अजय देवधरच्या मोटरसायकलचं सांग. नर्मदेचं प्लॅनिंग नर्मदेचं प्लॅनिंग आमच्या घरी चालू होतं. त्यामुळे शेवटची जी मीटिंग होती सिलेक्शनची मीटिंग झाली होती आणि नंतरचं जे सगळं प्लॅनिंग आहे की आता गाडी न्यायची, मग तो कोणत्या गाड्या, तर 2 मोटरसायकल न्यायच्या होते. एक RTZ होती आणि एक म्हटलं दोन्ही RTZ होते. त्यातली एक RTZ हे ऑल इंडिया टूर वगैरे करून आली होती, त्यात काही मॉडिफिकेशन स्पेशल केली होती, त्यामुळे त्या RTZ वर आमचा जास्त विश्वास होता.
आणि अजित देवधरही बसला होता आणि तो रॅदर गाडीचं काहीतरी सामान आणायला तो बाहेर गेला, त्याला बाहेर पाठवलं की उद्या आपल्याला निघायचं आणि सगळं सामान तयार पाहिजे, सगळं ते स्पेअर सगळं तयार ठेवून ते स्पेअर बरोबर घ्यायचे तुला. आणि आम्ही आतमध्ये सगळी आमची चर्चा चालली होती, प्लॅनिंग चाललं होतं आणि पॅकिंग चाललं होतं सगळं. आणि त्यावेळेला बाहेरनं गाडीचा एकदम रेज केल्याचा आवाज आला. तर आयत्या वेळेला जेव्हा जी गाडी न्यायची आहे त्या गाडीच्या बाबतीत हे जर असं रेज होत म्हणजे अनावश्यक जर रेज होत असेल तर चालवणाऱ्या माणसाला त्या गाडीची जाण नाहीये असा त्याचा अर्थ होतो. बरोबर. आणि त्या मूडमधनं मी भडकलो त्याच्यावर, भयंकर राग आला. म्हणजे त्याला त्या ठिकाणी बोललो भरपूर. तो म्हणला अरे मी काय करूया, गाडीची स्लाईड अडकली आहे, पेट्रोलची जी स्लाईड फिडिंग स्लाईड असते ती स्लाईड अडकली आहे त्या गाडीची. बरोबर, त्यामुळे रेस होत राहते. तात्काळ निर्णय झाला की ही गाडी न्यायची नाही, बरोबर, बंद. मग दुसरी स्कूटर, माझी स्कूटर घेऊन जायची. आता ही स्कूटर घेऊन जायची म्हणल्यानंतर त्याचं सर्व्हिसिंग आलं, त्याचे स्पेअर्स आले. मी आधीच्या गाडीचे घेतलेले स्पेअर ते वाया गेले. याचे स्पेअर पुन्हा संध्याकाळी जमा करणं आलं, ते काय मिळतंय काय नाही. त्याच्यानंतर ती गाडी तयार करणं आलं एवढ्या लांब अंतरासाठी. दुसरं म्हणजे हा विचार करायचा की नाही की गाडी चालेल की नाही, हा विचार आता वेळच नाही त्या गोष्टीला. याचे स्पेअर्स घ्यायचे, ती गाडी तू चालू ठेवायची महिनाभर आणि तुझी जबाबदारी. आणि मजा म्हणजे त्या माणसाने रात्रभर जागून त्याची सगळी व्यवस्था करून, त्याची काय मरम्मत करायची होती ती करून, त्याचे स्पेअर्स घेऊन ते सॅकमध्ये भरून, कारण प्रत्येक गोष्टीसाठी सॅकमध्ये जागा तयार असते. बरोबर. आता ती जी एक्स्ट्रा जागा आहे त्याची व्यवस्था त्यांनीच करायची असते. बरोबर. हे सगळं करून दुसऱ्या दिवशी सकाळी तो तयार. बरोबर. ते अक्षर मानण्याजोगी गोष्ट आहे. म्हणजे वाईटातनं चांगलं निघतं. त्याच्यात एक गमतीचा भाग असा की 3 दिवसानंतर माझ्या डोक्यात असा प्रकाश पडला की रे आपण 2 मोटरसायकल सोडून एक स्कूटर आणि एक मोटरसायकल घेतली खरी, पण आपल्याकडे त्या काळात जी उपलब्ध वाहनं होती त्या काळात ट्यूबलेस टायर नव्हते, पंक्चर काढणं असाच विषय होता. आणि स्कूटर ही एकमेव अशी वाहतुकीची व्यवस्था आहे की ज्याला आपण स्टेपनी ठेवू शकतो, आणि ती स्टेपनी असणं खरंच महत्वाचं होतं. आणि योगायोगाने त्या स्कूटरची एंट्री आमच्या एक्सपिडिशन मध्ये झाली. हा खरं वाईटातनं चांगला निघाला. त्याचा आम्ही विचार केला नव्हता, खरं पहिल्यांदा तो विषय डोक्यात आला नव्हता. पंक्चर काढायचा असा विचार केला होता, पण पंक्चर काढणं म्हटलं तरी सुद्धा अर्धा पाऊण तासाची निश्चिंती, कारण तो वाढला पाहिजे आणि तिथली उपलब्धता आणि त्याच्यात ते शक्य होणं वगैरे. अर्थात त्या स्कूटरचा आम्हाला उपयोग झाला आणि मोटरसायकलचाही उपयोग झाला. ही मात्र एक गोष्ट बजाजच्या गाडीला स्टेपनी असायची. हा, म्हणजे सगळ्या स्कूटरना स्टेपनी असते. नाही, मोटरसायकल मध्ये यजदी ही अशी एकमेव पूर्वीची गाडी आहे की ज्याला पुढचं मागचं चाक एक्सचेंज होऊ शकतं. दुसरी कुठली मोटरसायकल नाही तशी. हा एक पूर्वतयारी मधला एक भाग जो सांगणं फार गरजेचं होतं. त्याच्यानंतर मग आम्ही त्या सुखदेव स्वामींकडे 2 भाग केले, हे मी सांगितलं. त्यातला एक कंपू जो होता तो सगळं सामान घेऊन मंडलाला गेला होता, पण मंडलाला तिथनं सुरुवात करायची नक्की झालं होतं. आणि दुसरा जो ग्रुप होता तो आता जिथं आता नर्मदेमध्येच एक्सपिडिशन करतोय म्हणल्यानंतर किमान नर्मदेचा उगम तरी पाहायला पाहिजे. बरोबर. म्हणून आम्ही खरे अमरकंटकला गेलो. बरोबर. खरं सांगायचं तर तिथे गेलं, ज्वालेश्वर महादेवाचं दर्शन घेतलं, नर्मदा कुंडापाशी गेलो. आणि मग चारूने सांगितलं तसं तिथल्या मठात गेल्यानंतर ते आमची एंट्री त्या ठिकाणी अशी झाली. ते जे साधू होते त्या साधूंचा आता त्यांचं MSCचा एक विषय भारतीय वैदिक गणित होता, सुखदेव स्वामी त्यांचा. आणि अजून एक विषय थोडा कुठला तरी गूढरम्य होता, त्याची फारशी चर्चा करायची गरज नाही. पण आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मला वेगळं भावलं की त्यांच्या डाव्या हाताच्या मधल्या बोटामध्ये एवढा मोठा इंद्रनील होता, जो नॉर्मल कोणाच्या बोटात आपल्याला दिसत नाही. काळा कबिन्न 6.25 फूट उंच माणूस, आगडबंब. आणि नॉर्मली आता म्हणजे साधूला नमस्कार केला तर नॉर्मली हात आशीर्वादाचे असतात. यांनी उलटा नमस्कार केला, म्हणजे नमस्कार वाकून नाही नमस्कार केला, पण दोन्ही हात जोडून नमस्कार केला. तिथं तो माणूस जास्त भावला म्हणण्यापेक्षा याचं आपलं जास्त जमू शकेल बरोबर असं मनात आलं त्यावेळेला. आणि मग आतमध्ये गेल्यानंतर त्यांना विचारलं की आम्हाला तुमच्याकडनं काही गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत.
पण ते जाणून घेण्यामागची आमची भूमिका वेगळी आहे. तुमची भूमिका ही साधना, अध्यात्म अशी असणार आहे. माझी भूमिका ती नाही. बरोबर. माझी भूमिका, मला ही गोष्ट अशी रन करायची, राधा नदीतनं मला वाहत जायचंय, ती सुद्धा रबडी होडी घेऊन. बरोबर. याच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एक तर त्याची जिओग्राफी. बरोबर. ज्याचा एक भाग मी नकाशावरनं बघितला. बरोबर. नकाशा हे माझे डोळे. बरोबर. दुसरा भाग असा की प्रत्यक्षात ती जी परिस्थिती आहे, इंग्रजांच्या काळातला येत नाही नकाशा, इंच माईल स्केल. बरोबर. ती परिस्थिती अजूनही तशीच आहे का. बरोबर. तिसरी गोष्ट म्हणजे आता त्याच्यानंतर 1990 साल आहे, 91 साल आहे. 91 सालामध्ये म्हणजे एवढ्या वर्षामध्ये नर्मदेच्या आसपासच्या भागामध्ये झालेले बदल काय, मग ते लोकांच्या मनस्थितीत असेल, भौगोलिक बदल काय असतील, हा एक भाग. दुसरा भाग म्हणजे लोकांची त्या नदीकडे पाहण्याची मनस्थिती कशी आहे. तिसरी गोष्ट म्हणजे लोकांची त्या नदीशी संबंधित लोकांकडे पाहायची मनस्थिती कशी. चौथी गोष्ट म्हणजे जर आम्हाला काही अडचण आली तर सपोर्ट टीम आहेच, पण लोकांचा सहभाग आम्हाला किती मिळेल. बरोबर. हा एक भाग. आणि पाचवी गोष्ट म्हणजे लोकांमध्ये आम्ही मिक्सअप होण्यासाठी बरोबर आमची मनस्थिती कशी असावी, आम्ही नेमक्या कोणत्या गोष्टीचा उल्लेख करावा, कोणत्या गोष्टीचा टाळावा, काय संबोधनं वापरावी लोकांशी बोलताना. एक्झॅक्टली, लोकांशी बोलताना. त्यामुळे आमचा मार्ग सुखकर होईल. बरोबर. ही माझी तुमच्याकडे येण्यामागची भावना आहे. बरोबर. आणि मग त्यातनं आमचा संवाद होत राहिला, पुढं गेला, बऱ्याच गोष्टींवर चर्चा झाल्या. त्यांनी काही गोष्टी फार सुंदर सांगितल्या आणि त्या खऱ्या आहेत की नर्मदेमध्ये नर्मदा परिक्रमा जो करतो, त्या परिक्रमा करणाऱ्याला देवाचा अवतार मानतो. त्यामुळे त्याला नावाने हाक कोणी मारत नाही, त्याला मूर्ती म्हणतात. मूर्ती म्हणजे देवाचा अवतार. दुसरं म्हणजे तो मग किनाऱ्यावरच्या माणसाला तो काय संबोधतो. बरोबर. तर किनाऱ्यावरच्या संबोधनामध्ये सगळ्यात सन्मानाची गोष्ट म्हणजे त्या माणसाला मामा म्हणणं. आता मामा याचा अर्थ आईचा भाऊ. आई कोण? नर्मदा मैया. नर्मदा मैयाचा भाऊ हे त्याला संबोधणं हे त्याला सगळ्यात मोठं सन्मानाचं वाटतं. बरोबर. आणि मग हे तुम्ही संबोधल्यानंतर आपोआप त्याची तुमच्याकडे पाहिजे नजर बदलते. अर्थात आम्हाला वाईट अनुभव कोणीच आला नाही. तर मी तर म्हणतो की मध्य प्रदेश हा स्वाभाविक दृष्ट्या लोकांच्या मानसिक दृष्ट्याही भौगोलिक दृष्ट्याही इतका वृक्ष प्रदेश आहे आणि तेवढे हार्डशिप आहेच तेवढी, नो डाऊट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं असलेली सरंजामशाही ती अजूनही तशीच आहे. पण यातनं सुद्धा मला कोणत्याही गोष्टीची कोशिश कधी पडली ना. स्थानिक पातळीवर काही गोष्टी झाल्या, त्याची कैफियत आम्ही घेऊन गेलो, पण त्या कैफियतीवर त्यांनी घेतलेले निर्णय सुद्धा आपल्याला झेपणारे नव्हते. आपल्याला म्हणतो की अरे ही लोक पटकन खून करायला तयार होतात लोकांचा, आता ते आमच्यासाठी. बरोबर. आपल्याला ते झेपत नाही, पण हो त्यांची ती मानसिकता आहे. पण आम्हाला त्याची कोशिश कुठं पडली नाही. ते केवळ त्यांनी सांगितलेल्या या गोष्टीमुळे ही संबोधनं काही गोष्टी तुम्ही पाळायच्यात. तुम्हाला ते काय म्हणतात, रादर एकाच्या डोक्याला शिंगा आली की दुसऱ्याच्या डोक्याला येतात, तसाच प्रकार असतो. त्यामुळे मग तुम्ही तेवढं सांभाळलं तर ते व्यवस्थित आहे. बाकी अनेक गोष्टी आता हा चारू सांगेल की त्याची मतं काय होती. मग आमचे संवाद अजून वेगळे झाले, इन्क्लुडिंग साक्षात्कार, नर्मदा मैया भेटते, अश्वत्थामा, अशा अनेक गोष्टींवर. बरोबर. सांगेन नंतर. सुखदेव सिंग स्वामींशी चर्चा करताना आणि संवाद करताना आणखी एका गोष्टीचा एक छोटासा दबाव आमच्यावर होता, म्हणजे नर्मदा सरोवर होणारं आणि त्याला होणारा विरोध आणि त्याचं नेतृत्व जे मंडळी करत होती, म्हणजे मेघाताई आणि त्यांच्या बरोबरची बाकीची माणसं. आणि ते सगळं होत असतानाच त्या काळातलं एक इराण इराक युद्ध चालू झालं होतं आणि पेट्रोलची कमी होती तेव्हा. बरोबर. आणि म्हणून आम्ही मध्य प्रदेशमधनं आमच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघामधनं काही कॉन्टॅक्ट मिळवले होते आणि त्याची सोय केली होती, पण तो मेकॅनिकल पार्ट झाला. पण हे जे काय सरदार सरोवर होऊ नये म्हणून जे काही एजिटेशन चालली होती
त्या बाबतीत आमचं कसं होईल असा एक थोडासा चिंतेचा विषय होता. पण त्यांनी त्या सगळ्या गोष्टी सुखकर सांगितल्या, म्हणजे होतील अशा सांगितल्या. ज्या गाईडलाईन्स दिल्या त्या आम्हाला प्रचंड उपयोगी पडल्या आणि आम्ही त्या पद्धतीने त्याच्या पुढची कारवाई त्यांनी सांगितलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे करत गेलो. ह्या सगळ्या याच्यात वातावरणात रुळताना किंवा वावरताना एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे आपल्याकडे पंढरीच्या वारीला जाणाऱ्या माणसांबद्दल इथल्या स्थानिक माणसांचा जो आदर असतो ना, सेम तसा तिथल्या लोकांचा परिक्रमावासींबद्दलचा आदर आहे. बरोबर. आपण त्यांना माऊली म्हणून हाक मारतो, ते मूर्ती म्हणून हाक मारतात, किंवा अशा बऱ्याच सिमिलर गोष्टी आहेत. आणि त्यांची सेवा करण्यात त्यांना पुण्य मिळतं, त्याच्यात धन्यता वाटते. आणि हे अनेक वर्ष चालू आहे, म्हणजे कुठेतरी त्यांच्या पातळीवर त्याचे लाभ त्यांना मिळत असतील. एखादी गोष्ट कंटिन्यू करत राहणं आणि त्याच्यातनं तोटे उद्भवणं, तर ती डिस्कंटिन्यू होऊ शकण्याची एक शक्यता असते. पण तसं न होता अनेक वर्षांपासूनची जी आपली परंपरा आणि जी चालू आहे त्यामुळे हे होऊ शकत असेल. सुखदेव सिंग स्वामींशी गप्पा मारताना अनेक आमची प्रश्नोत्तरं झाली, वेगवेगळ्या पद्धतीची झाली. माणूस अतिशय हुशार होता आणि मला जे काय आकलन झालं त्या आकलनाप्रमाणे तांत्रिक मार्गाकडून आध्यात्मिक मार्गाकडे वळलेली व्यक्ती होती ती. पण आम्ही प्रश्न विचारताना कसली कसर सोडली नव्हती, कारण आम्ही चौघेही प्रॅक्टिकल होतो फार, आणि फार देवदेव करणारे किंवा असं सगळं सोडून त्याच्या मागे धावणारे अशी वृत्ती नव्हती. जे आपल्याला माहिती नाही त्याला चॅलेंज करणं नाही, पण माहिती नसेल तर ते समजून घेऊन त्याचं काय आपल्याला त्याचा बेनिफिट मिळेल त्याच्या मागे जावं न जावं, हा एक तारतम्य भाव जरा जास्तीचा होता असं आपण म्हणू व्यावहारिकदृष्ट्या. मी त्यांना जे काही 2-3 प्रश्न विचारले ते मला अजून चांगले आठवतात. आणि ते 3 प्रश्न माझ्या फार लॉजिकली त्याला छेद देणारा दुसरा तसा काय म्हणू आपण त्याला हा मिळाला नाही, काय प्रतिवाद मिळाला नाही, आणि म्हणून ते जास्तीत जास्त घट्ट होत गेलं. त्या काळात मी NCC जॉईन केली होती कॉलेजला असताना, जस्ट बँकेत लागण्याच्या अगोदर. आणि NCCत असताना मला नेव्हल विंगचं जास्ती आकर्षण होतं आणि कमर्शियल शिपिंग जे काय असतं त्या ह्याच्यात जायचं असं स्वप्न होतं. आणि म्हणून मी कॅम्प करत होतो आणि RD कॅम्पला माझं सिलेक्शनही झालं होतं. 26 जानेवारीचा संचलनाला. त्याच्या प्रॅक्टिसचे जे अगोदरचे प्री-RD कॅम्प असतात त्याच्यात मला एका आमच्या कॅम्प कमांडरने किंवा आमचा जो काय ट्रेनर होता यादव म्हणून, त्याने सांगितलं, रे तुम बम्मन हो और ये ऐसा शाकाहारी खाके आप लढ नहीं सकते, ये रायफल का काम है, ये ऐसा काम है, वैसा काम है. म्हणून तो एक दिवस आड दर दिवशी मला बोलायचा आणि टॉन्टिंग करायचा, परत हॅम्परिंग करायचा. आणि त्याच्या पुढे जाऊन तो असं म्हणायचा की अरे यही बर्तन में आपका मैं पकाता हूँ खाना और वही खाते हो तुम, कुछ नहीं होता, ऐसा नहीं होता, वैसा नहीं होता. एक गोष्ट मनात राहिली होती की व्हॉट इज व्हेज अँड व्हॉट इज नॉन व्हेज, आणि व्हॉट आय शुड बी, मी व्हेजिटेरियन व्हावं की नॉन व्हेजिटेरियन व्हावं. इतक्या वर्षांची परंपरा जर तू व्हेजिटेरियन व्हावं असं सांगत असेल आणि मला ज्याने RD कॅम्पला पोहोचवलं तो यादव जर असं दुसरं प्रॅक्टिकली सांगत असेल तर तू अजून स्ट्रॉंग झालास तर आणखी पुढे जाशील. तर काय खरं काय खोटं, त्यावेळेचं ते वय नव्हतं जस्टिफिकेशन करण्याचं आणि रॅशनल बनवायचं स्वतःचं मत. पण नोकरीला लागल्यानंतर सुद्धा 6-7 वर्ष तो प्रश्न मनात एक क्वेश्चन मार्क धरून होता. अजूनही त्याचं उत्तर नीट मिळालं नव्हतं. आणि तो प्रश्न मी त्या दिवशी त्याला विचारला की व्हॉट आय शुड बी. त्याने सगळं ऐकून घेतलं आणि जी काय 2 रॅशनल दिली ती स्वार्थासाठी म्हणा किंवा त्याला लॉजिकली छेद देणारा दुसरा पार्ट न मिळाल्यामुळे म्हणा अजूनपर्यंत ती राहिली तशीच. त्याने असं सांगितलं होतं की माणूस असा एकमेव प्राणी आहे की ज्याच्या जबड्यात सुळे आणि दाढा दोन्ही आहेत. तो दोन्ही खाऊ शकतो, दोन्ही पचवू शकतो. पण आपले जे संस्कृती रक्षक होते त्यांनी जाणीवपूर्वक 2 पार्ट केलेत. आणि आहाराचा डायरेक्ट संबंध विचारांशी असतो. तुम्ही जर तामसी वृत्तीचं खाणं खाल्लं तर तुमची वृत्ती तामसी होईल, आणि तुम्ही जर सात्विक खाणं खाल्लं तर तुमची वृत्ती सात्विक होईल. आपल्या संस्कृती रक्षकांनी ह्या दोन्ही किंवा संस्कृती ज्यांनी फॉर्म केली त्या लोकांनी ह्या काय म्हणू आपण ह्या वृत्तीचा इतक्या परफेक्टली उपयोग केला. आणि त्याने असं सांगितलं की राजाच्या पदरी 2 माणसं असायची, एक सेनापती जे मुख्य माणसं आणि एक राजपुरोहित. राजपुरोहित हा न्यायदानाचं काम करायचा आणि सेनापती हे सोसायटीच्या रक्षणाचं काम करायचा. माणूस एकटा राहणारा प्राणी नाही, सोसायटी आहे आणि भूभाग जर लिमिटेड आहे तर भूभाग कॉन्कर करणं आणि अधिपत्य गाजवणं ही एक नॅचरल वृत्ती आहे.
आणि मग त्या आपल्या सोसायटीचं रक्षण करण्यासाठी समोर आलेल्या माणसावर शस्त्र चालवायचं आणि ते रक्त बघून आपण स्वतः मूर्छित न होता दुसऱ्या माणसाला परत त्याचा निपात करायचा, ही वृत्ती बाळगण्यासाठी ती तामसी असावी लागते. बरोबर. किंवा ती अंगीभूत येण्यासाठी, आणि मग त्याचा आहार तसा लागतो. पण न्यायदानात टोकाचा विचार करून चला झटकन आलं डोक्यात म्हणून उचलली कुऱ्हाड आणि चालवली असं न करता सामायिक पूर्ण सगळ्या बाजून त्याचा विचार करून शांतपणे जर निर्णय द्यायचा असेल तर वृत्ती सात्विक लागते. आणि संयम आणि सगळ्या बाजूला सम्यक वृत्तीने बघण्याची जी वृत्ती लागते ती शाकारात येते. आता म्हणाले तुझ्यावर आहे, हे कलियुग आहे, तुला काय व्हायचं आहे ते तू व्हायचं आहेस. आणि मला वाटतं एक फार मोठा धडा त्याच्यातून मिळाला. तो एक माझा प्रश्न होता. दुसरा प्रश्न माझा त्याला असा होता की काही मंदिरांमध्ये स्त्रियांना ज्याला प्रतिबंध आहे असं का, याचं नेमकं कारण काय. बरोबर. त्याने थोडीशी उकल करून मला असं सांगितलं की जे खरंच त्यावेळेस मलाही पटलं. तर तो म्हणाला देखो बच्चे, म्हणजे त्याच्या सांगण्याचा मध्ये अर्थ असा होता की लाईट पेटण्यासाठी आपण जी साधी फ्लेक्झिबल वायर वापरतो त्याच्यावर जर तुम्ही हॅलोजन पेटवायला गेलात, म्हणजे पुढे हॅलोजन वापरलात आणि त्याला आवश्यक ती जी साधी फ्लेक्झिबल वायर त्याला सपोर्टसाठी किंवा करंटसाठी वापरली किंवा सप्लाय देण्यासाठी वापरली तर काय होईल, तर ती वायर जळेल, कारण त्याची आकर्षणाची शक्ती प्रचंड असणार. स्त्रियांच्या बाबतीत असं आहे की मंदिरं ही पूर्वी साधनेची ठिकाणं होती त्याच्या मताप्रमाणे, किंवा काही मंदिरं अशी विशिष्ट की जी साधनेची ठिकाणं होती आणि त्यावेळच्या ज्या तरंगलहरी आहेत त्या साधकाने निर्माण केलेल्या त्या अजून तिथे अस्तित्वात आहेत. स्त्री अशी ही एक भूमिका आहे किंवा मनोभूमिका किंवा एक निसर्गाने तयार केलेली ताकद आहे की जी रिजनरेशन करते, रचना आहे असं आपण म्हणू की ती रिजनरेशन करते, म्हणजे ती पुनरुत्पादन करते. आणि तिच्या अंगीभूत पुरुषापेक्षा काही सेन्सिटिव्ह एक्स्ट्रा व्यवस्था निसर्गाने तिच्या पोटी करून ठेवलेली आहे. आणि ती इतकी सेन्सिटिव्ह आहे की या तरंग लहरींचा परिणाम तिच्यावर होण्याचा जास्तीत जास्त संभव असतो आणि येणारी संतती करप्ट होण्याचा धोका जास्ती असतो. म्हणून स्त्रियांनी अशी ठिकाणं टाळावीत की जी पूर्वापार माणसाने सांगून ठेवली आहेत. आता ह्या गोष्टी अशा आहेत की ज्या आत्ताच्या शास्त्राच्या उपलब्ध साधनांद्वारे प्रूव्ह नाही करता येत, पण त्याचे परिणाम नंतर आपण चेक करू शकतो. आणि अशी अनेक उदाहरणं आहेत. आता विश्वास ठेवायचा ज्याने त्याने ज्याच्या त्याच्या वकुबाप्रमाणे हा पार्ट वेगळा, ज्याच्या त्याच्या काय म्हणू आपण वृत्तीप्रमाणे हा भाग वेगळा आहे. पण हे सांगितलेलं लॉजिकल सेन्सने त्याने फारच योग्य वाटलं मला त्या काळात, आणि ते अजूनही योग्य वाटतं. तिसरा मुद्दा असा होता की आमच्याकडे म्हणजे कोकणामध्ये माझ्या बघण्यात अशी काही ठिकाणं होती की रस्ता सरळ आहे पण तिथे अपघात होतात. आणि ते का झाले असं जेव्हा आम्ही ज्या अपघातात सापडले त्यांना असं विचारतो, अरे झालं काय, एवढा सरळ रस्ता आहे, वळण नाही, काय नाही, समोरून गाडी नाही, तू घसरलास कसा. तेव्हा उत्तर एकच असायचं, काय झाला समजला नाही, म्हणजे आमच्या कोकणी भाषेत काय झालं तर समजलं नाही, पण गाडी हातातनं सुटली, कंट्रोल गेलो, काय देवाक माहिती. तो एक क्वेश्चन मार्क माझ्या मनात होता की हे असं का होतं. म्हणजे आम्ही अगदी वेगवेगळ्या पातळीवरचे प्रॅक्टिकल प्रश्न त्याला विचारत होतो. आणि त्या माणसाबद्दलची आणखी एक गंमत म्हणजे त्याच्या पुस्तकांचा संचनी अभय सांगेल त्याच्या बाबतीत पुढे. पण त्यावेळेला त्याने मला असं सांगितलं की काही मंदिरांची ठिकाणं ज्या आपल्या संस्कृती रक्षकांनी किंवा संस्कृती स्थापित केलेल्या लोकांनी निवडलेली आहेत ना, त्या जागेमध्ये काही पॉझिटिव्ह व्यवस्था आहे, अंगीभूत आहे. ती कशामुळे त्याच्याबद्दलची मला माहिती नाही, पण अशी ती पॉझिटिव्ह ठिकाणं तिथं मंदिरं झाली. आणि अशी पॉझिटिव्ह ठिकाणं जिथे होतात तिथे ज्या चांगल्या लहरी आपण म्हणजे विचार करताना आपण वाईट विचार केला तर वाईट लहरी एमिट होतात, चांगला विचार केला तर चांगल्या लहरी एमिट होतात. आणि पावसाळ्यात जसं विजेचं सॅच्युरेशन करंटचं झालं तर अर्थ होते वीज, तशा या लहरींचं सॅच्युरेशन एका ठराविक संपृक्त अवस्थेत गेलं की त्या अर्थ होतात. वाईट लहरी अर्थ होणारी पण ठिकाणं ठरलेली आहेत आणि चांगल्या लहरी अर्थ होण्यासाठी पण ठिकाणं ठरलेली आहेत. म्हणून असं म्हणतात की पिंपळाच्या पारी देवाच्या दारी बसावं, त्या लहरी पॉझिटिव्ह लहरी तुम्हाला मिळाव्यात म्हणून, कारण ती ठिकाणं पॉझिटिव्ह समजली जातात. आणि ज्या वाईट लहरी अर्थ होतात त्यावेळेला तिथे जो येईल त्याचा स्वतःवरचा कंट्रोल जातो आणि मग त्याच्या हातातनं मिसॅप घडतं. त्याचा त्रास तुम्हाला किती होईल हा एक वेगळा पार्ट आहे, ते तुमच्या प्रार्थनावर बाकीच्या गोष्टीवर अवलंबून असे त्याची पुस्ती होती. पण हा एक छेद न देणारा एक लॉजिकल सेन्स मला मिळाला. आणि ते आत्ताच्या ह्या गेल्या 4 वर्षाच्या काळात इतक्या मला प्रकर्षाने ते खरं वाटायला लागलं. त्याचं कारण देवगड जवळ
एक पोखरबाव म्हणून माझ्या आजोळचं गाव आणि मंदिर आहे, पोखरबाव गणेश मंदिर दाभोळ्यातलं. आणि तिथं जिओ ग्लिम्स म्हणजे कातळ शिल्प मिळालेली आहे. हो. आणि त्या कातळ शिल्पांवर तुम्ही जर कंपास ठेवला तर तो गरगर फिरतो. कंपास तिथे दिशा दाखवत नाही, म्हणजे त्या जमिनीत काहीतरी आहे आज मला चेक करता येतं. बरोबर. देवळाच्या ठिकाणी कदाचित कंपास चालेल न चालेल, आय डोंट नो, पण या ठिकाणी या उघड्या मालरानावर जर हे होऊ शकतं तर सुखदेव सिंग स्वामींनी जी सांगितलेली गोष्ट आहे त्याच्यात तथ्य नक्कीच आहे की जी क्रॉस करता येणं कठीण आहे. सुखदेव सिंग स्वामींच्या बद्दल अभय आणखी सांगेल, आणि ते नुसते साधू या भूमिकेत आमच्या समोर नव्हते, तर त्यांच्या मागे त्यांच्या पुस्तकांचा संच होता. अभय बोल ना त्याच्याबद्दल. एक तरुण वयामध्ये बऱ्याच वेळेला खोड्या काढण्याची वृत्ती असते. आणि नेहमी मग एखादा माणूस मग आपल्याला चांगली उत्तरं देतोय म्हटल्यानंतर हा जास्त खणत जायचं. बरोबर. हा एक भाग असतो, म्हणजे त्यात थोडा मिश्किल भावही असतो. आणि ह्याला पकडूया कुठेतरी असं खरंच तसं, म्हणजे त्याला पकडूया कुठेतरी. आणि त्यात करून सगळे पुणेरी ना, ते आधी महत्वाचं आहे पहिली गोष्ट. हा प्रकार केला, पण येस त्यातनं उत्तर मिळालं नाही असं. पण एक संकल्पना मात्र डोक्यात निर्माण झाली की नाही, ही गोष्ट अशी असू शकते. त्या माणसाचं एक होतं की एखाद्या ठिकाणी त्यांना जर क्रॉस केलं आम्ही तर ते त्यांच्या मागे त्यांच्या पुस्तकांचा संघ होता. तर ते उत्तर देताना त्यातलं एखादं पुस्तक पटकन काढ. म्हणजे मला महत्वाचं आणि आश्चर्याचं हे वाटलं की ती पुस्तकं एक तर त्यांनी वाचली होती, कोणत्या पुस्तकात कोणत्या पानावर काय लिहिलंय याची नेमकी जाण त्यांना होती, आणि ते रिकॉल करणं. पूर्वी आपल्याकडं पाठांतर जे करायचं संथा घ्यायचे वेदपाठ शाळेत वगैरे, त्याला एक वेदविकृती नावाचा प्रकार होता. तोच मंत्र वेळा वाकडा म्हणत जायचं. तो म्हणल्यानंतर गीतेच्या 18व्या अध्यायातला 3रा श्लोक मला म्हणून दाखव, असा पटकन प्रश्न यायचा कुठे, आणि त्या माणसाने ते म्हणायचं. बरोबर. ते याच्यासाठी ते पाठांतर वेडवाकडं करायचं. बरोबर. त्यातनं कुठनंही काही आठवतं, ते डोक्यात बसलेलं असतं. अर्थात लोकांचं इंटरेस्ट कमी डायव्हर्ट झाल्यामुळे लोकांची प्रवृत्ती तशी निर्माण होते, त्याचं कॉन्सन्ट्रेशन होते, ही गोष्ट अजून वेगळी. पण एनिवे त्या माणसाचं तसं होतं, आणि ते पटकन मागचं पुस्तक काढायचे, आणि मी म्हणतो त्याला हा आधार आहे. बरोबर, असं सांगायचं, हे ते सांगायचे. तर त्यांना या पद्धतीने अनेक वेळा क्रॉस करत होतो, ते त्याची उत्तरं देत होते. मग एकंदर संभाषणामध्ये मग सुरुवातीला जे वाटलं होतं की ताण आला होता की आपण एखादा साधूशी बोलतोय, मग तो कसा बिहेव करेल, तर तसं काय नाही, वी वर जस्ट फ्रेंड्स. मी मस्त उत्तर देत होते, त्यांच्याकडनं अनेक गोष्टी कळत होत्या. मी नर्मदेचं स्वरूप, भौगोलिक स्वरूप, लोकांच्या मनामधलं असलेलं स्वरूप, आणि आमची भूमिका तयार होती. बरोबर. खरं सांगायचं तर त्यांचे ते उपकार आहेत, पण आम्हाला त्याच्याहून वेगळं जास्त पाहिजे होतं. मी आता काही वैयक्तिकरित्या काही गोष्टी आमच्या एक्सपिडिशनशी संबंधित होत्या, आणि काही वैयक्तिक होत्या. तर त्यातला एक भाग असा की आत्तापर्यंत जे हे प्लॅनिंग करताना नर्मदा समजून घेण्यासाठी मग ते अनेकांची पुस्तकंही वाचली होती. बरोबर. तर त्या पुस्तकांमध्ये एक गोष्ट प्रामुख्याने दिसली बहुतेक पुस्तकांमध्ये, ती म्हणजे अश्वत्थामा. तर ही संकल्पना डोक्यामध्ये ती घर करूनच राहायची. व्हॉट इज अश्वत्थामा, काय येते. आणि तो येतो, पीठ मागतो, आणि आपण तेल आणायला जातो, आणि तो निघून जातो, आणि त्याचं ती जखम ती तशीच भरारत राहते. पण मला आठवतंय की आम्हाला एक कविता होती, मी सुरुवातीच्या ह्याच्यात अगदी शालेय आयुष्यामध्ये, अश्वत्थाम्यावरच, की त्या कवितेमध्ये असं सांगितलंय की जखम आईच्या काळजातली युगे युगे ती तशीच आहे, बुद्ध ख्रिस्तान गांधी आले गेले तरी ती तशीच आहे. म्हणजे त्या याच्यामध्ये की यांचा मुलगा, द्रोणाचार्यांचा मुलगा अश्वत्थामा हा खेळला जातो पांडवांकडे, आणि पांडवांकडे खेळायला गेल्यानंतर मग तो दूध मागतो. त्यांनी दूध प्यायलं, मग मलाही दूध पाहिजे. मग त्याची आई त्याला पिठात पाणी वगैरे मिसळून देते, आणि मग हे सगळं ते कंटिन्यू राहतं. आणि मग तो मी दूध प्यायलं म्हणून जातो परत पांडवांकडे, अरे मी दूध प्यायला आज, कारण त्याच्या दृष्टीने ते अप्रूप असतं. हे सगळं घडून जातं. नंतर ते अश्वत्थामा तो का झाला,
म्हणजे चिरंतन दुःखाचं ते स्वरूप का बनलं ही गोष्ट अजून वेगळी. पण बेसिकली अश्वत्थामा हे चिरंजीवीपैकी एक आहे. हो 7 चिरंजीवांपैकी एक आहे. एक आहे. आता खरंच ती व्यक्ती आहे का ती संकल्पना जोवर हे जग आहे तोवर ती राहणार आहे. नेमकं परिक्रमा करणाऱ्या माणसांनी समजायचं काय, समजायचं ते समाजातलं दुःख समजायचं का ती व्यक्ती पाहिजे, बरोबर, हे एक डोक्यात होतं माझ्या. आणि त्याला रिगार्डिंग आता अश्वत्थामा ही कन्सेप्ट माझ्या डोक्यामध्ये ती वेगळी आहे. बरोबर. आणि त्याला रिगार्डिंग मग साक्षात्कार. पुन्हा मग म्हणलं की नाही यांना छेडायचं आता. साक्षात्कार या विषयावर छेडायचं की नेमकं काय आहे आणि सांगणारी खरंच अधिकारी व्यक्ती हा मला बऱ्याच म्हणजे दिवसांनी जी मिळाली. आपल्याशी कम्युनिकेट करू शकते बरोबर. आणि जी चिडत नाहीये. सगळ्यात महत्वाचं ते, कारण तुला काय कळतं यातलं, तर हो बाजूला हे असं असतं ते आहे, मानायचं तर मान नाही तर गेला उडून, असंही होऊ शकतं ना. असं नाही केलं. हा तसं नाही केलं तर ती उत्तर देऊ शकते. मग आता दुसरी गोष्ट म्हणजे मी वाटलं होतं की नर्मदा मैया दर्शन देते, तसं नामदेवाच्याही बाबतीत आहे. नामदेव म्हणजे विठ्ठलाला हुकमी बोलवायचा, विठ्ठल त्याच्याशी बोलायचं, तसंच यांच्याही बाबतीत आहे. रामकृष्ण परमहंसांच्या बाबतीत आहे. ज्यावेळेला विवेकानंदांनी विचारलं की देव तुम्हाला भेटला का, हो भेटला. तो तुमच्याशी बोलतो का, हो बोलतो. कसा, जसा मी तुझ्याशी बोलतोय. हे आहे बरोबर. आता खरंच ते होतं का नाही आय डोंट नो. पण ते म्हणलं आता हे जर म्हणतात तर यांना छेडून पाहू. मिळालं उत्तर मिळालं. पण दुसरी गोष्ट ही माहिती होती की मला एक्सपिडिशनच्या, एस्पेशली हिमालयन एक्सपिडिशनच्या वेळेला ज्यावेळेला तुमचा पल्स 180च्या वर जातो चढताना, एक्झॅक्टली डोंगर चढताना लॅक ऑफ ऑक्सिजनमुळे पल्स एवढा जास्त जातो आणि त्याच्यामुळे जर काय तुमच्या बॉडी कंडिशन्समुळे हेल्युसिनेशन व्हायचे चान्सेस जास्त असतात. बरोबर. तशी आपल्याकडे मृगजळ नावाची टर्म, कारण खरं दिसतं म्हणजे. आणि हरणं म्हणे त्या मृगजळाच्या मागे जातात, तिथं पाणी आहे म्हणून, आणि ती तहानेने मरतात, वाळवंटात त्या वेव्हज दिसतात, ते रिफ्लेक्शन दिसतं आणि तिथं पाणी आहे असं वाटतं. ती मृगजळ ही टर्म डोक्यात होती. हेल्युसिनेशन डोक्यात होतं. पण हेल्युसिनेशन म्हणजे वर चढताना त्या माणसाला, आता माझ्या डोक्यात समजा अरे कडक थंडी, -20 टेम्परेचर आहे आणि मी एकटा आहे, आणि आता जर भजी असती तर फार बरं झालं दिसतात त्याला तिकडे हेल्युसिनेशन. तर खरंच त्याला त्या भज्याची गाडी दिसते, त्याचा वास येतो, गाडी दिसते, तो जातो तिकडं वरनं खाली पडतो. बरोबर, हो ते आहे. दॅट्स कॉल्ड हेल्युसिनेशन. आभास येतो. रेनॉल्ड मेसनरच्या बाबतीत झालं. एव्हरेस्ट चढताना, विदाउट ऑक्सिजन एव्हरेस्ट चढताना आपल्याला कोणतरी फॉलो करतंय हे त्याला दिसलं, आणि मग तो ती पावलं वगैरे पाहत होता. इट वॉज हेल्युसिनेशन. ऍक्च्युअल ते तसं नव्हतं. एनिवे त्यांनी त्याच्यावर कंट्रोल केला, त्यांनी केलं एव्हरेस्ट वरती गोष्ट काढली. पण ती कन्सेप्ट माझ्या डोक्यात होती. मग आता म्हणलं यांना ते विचारायचं. बरोबर. साक्षात्कार आणि त्याच्यातनं एक माझं मत बनलं. खरं खोटं मला माहित नाही. पण आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ज्ञानेश्वरांनी नामदेवाला सोडायला ते कच्छच्या रणात गेले. कच्छपर्यंत गेले आणि कच्छपासून ते परत फिरले. आणि त्यावेळेला म्हणे दोघांना तहान लागली. एकच विहीर होती पण पाणी खूप खोल होतं. आणि ज्ञानेश्वरांनी सांगितलं नाही, मी माझ्या पद्धतीने पाणी पितो. त्यांनी अणिमा सिद्धींनी खाली गेले, असं मी उचलायला माहित नाही, अणिमा सिद्धींनी ते खाली गेले, पाणी पिऊन वर आले जाऊन. आणि नामदेवांना सांगितलं आता तुझं तू पी, एक्झॅक्टली तुझी कॅपॅसिटी काय आहे आता तू प्रूव्ह कर. दॅट इज द थिंग. आणि मग नामदेवांनी विठ्ठलाचा धावा चालू केला आणि पाणी भरून व्हायला लागलं. अशी ती कथा आहे. खरंच ते आहे का माहित नाही. एनिवे, पण हे म्हणलं आता विचारायचं. हे माझ्या डोक्यात एवढं बॅकग्राऊंड तयार आहे. ना विचारू ते म्हणलं तुम्ही परिक्रमा केली आहे? हो केली. किती जण होतात? 7-8 जण होतात. फक्कड म्हणतात, 7-8 फक्कड होतो आम्ही. आणि मग तुम्हाला त्याच्यामध्ये नर्मदा मैयांनी दर्शनही दिलं असेल? दिलं म्हणजे कसं दिलं, काय प्रसंग काय घडला? तर त्यांनी ते सांगितलं. नॉर्मली अस्वलाचा प्रसंग कॉमन आहे. मी बऱ्याच जणांच्या उल्लेखांमध्ये तो प्रसंग ऐकलाय की ते अस्वल येतं आणि मग नर्मदा मैया येते काठी घेऊन आणि मग तिथे अस्वलाला पळवून लावते वगैरे वगैरे. अनेकांच्या लिखाणामध्ये मी ते वाचलेलं आहे. तर तसं त्यांना विचारलं, त्यांनी तेच सांगितलं
मी असं असं झालं आणि मग ते अस्वल आला आणि नर्मदा मैया आली. तर ती कुमारी काय नर्मदा मैया लहानशी हो. पोरगी, तर ती काठी घेऊन आली आणि तिने त्या अस्वलाला पळून लावला. ऍक्च्युअल नाही तर खरंच विचार करायचा झाला तर अस्वल हे एकच जनावर असं आहे. तुम्ही 20-25 माणसं बाजूला उभे असा, ते एका दोघांना धरतं आणि त्यांना पूर्ण फाडून काढतं. कोणाचाच विचार करते कधी कधी. बरोबर पण ही लहानशी मुलगी अस्वलाला पळवून लावली. बरोबर. ठीक आहे. आता या केसमध्ये मग म्हणलं तुम्ही 8 जण होतात, तर तुम्ही जर एक तुमच्या साधना म्हणून परिक्रमा करत असाल आणि सगळेच जर साधक असतील तर तुमच्या दिवसा शेवटी आपापसात चर्चा झाली असेल. हो झाली म्हणलं मग तुम्ही तुमचा प्रसंग सांगितला असेल की तुम्हाला ती गोरी दिसली, परकरी दिसली आणि तिने ते अस्वल पळवून लावलं. हो, तुम्हाला कशी दिसली? गोरी दिसली. म्हणजे तुमच्या बरोबरचे साधक होते त्यांना कशी कशी दिसली? ही चर्चा झाली का तुमच्यात? बरोबर झाली म्हणजे त्यांनाही गोरी दिसली का? नाही. तर त्यांना त्यावेळेला मी स्टेटमेंट केलं ते असं की हा आता तुम्ही जे सांगता तो तुम्हाला झालेला साक्षात्कार आहे, अनावधानाने झाला असेल. बरोबर. तेव्हा त्या आता भीती आहे, सगळ्याचा भीती अनुभवाचा मूळ आहे. बरोबर. तसाही झाला असेल किंवा तुमची तेवढी साधनेची तेवढी लेवलही असेल की ते हुकमी समोर पाहणं. बरोबर. प्रत्यक्षात ती गोष्ट नसेलही, पण तुम्ही ती पाहिजे. याचं कारण तुम्हाला सांभाळणारं कोणतरी या जगात आहे, तुम्ही एकटे नाही आहात याची जाणीव वगैरे वगैरे असं बरेच काय काय मी बडबड केली. तर त्यातनं मग त्याच्यानंतर शेवटी मी त्यांना म्हणलं हा दोन्ही हेल्युसिनेशनच आहे. बरोबर. फक्त एक हेल्युसिनेशन असं आहे की माणसाची एक साधनेची लेवल वाढल्यानंतर तो त्याला वाटेल तेव्हा हुकमी स्वतःची उत्तरं मिळवू शकतो कुणाकडनं तरी. बरोबर. म्हणजे त्याच्या जो गाईड असेल त्या गाईडकडनं, मग तो पांडुरंग असेल, तो अजून कोणी असेल, तो स्वतःच असतो. एक्झॅक्टली ते त्याच्या स्वतःचीच ती भूमिका असतं, तो ती बाहेर पाहत असतो. आणि दुसरा जो भाग आहे ते हेल्युसिनेशन असतं की ज्या ठिकाणी तुमच्या मनावरचा ताबा जातो त्यावेळेला तुम्हाला ते अपघाताने दिसतं. दोन्हीची जात एकच आहे. बरोबर. तर त्यांना फक्त मला एक्सप्रेशन्स पाहिजे. बरोबर.